Good morning, students. Previous lecture we had discussed the linear programming problem. All students are informed that this is a paper is a BSc third year, paper number 14, Operation Search. So next article, the linear programming problem, the simplex method. First upon the definition of simplex method. So introduce the graphical method are fine for two variables. जर स्टुडंट्स आपला एखादी ग्राफ जर डिफाईन करायचा असेल तर आपल्याला दोन व्हेरिएबल लागतो. आपण च्या अगोदर पण एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस शिकलेले आहोत. तर दोन व्हेरिएबल x1 आणि x2 आपण कन्सिडर करू. ओके. बट मोस्ट लिनियर प्रोग्रामिंग प्रॉब्लेम आर टू कॉम्प्लेक्स फॉर सिंपल ग्राफिकल प्रोसिजर. And the simplex method examine corner point like in a graphing. जर आपल्याला एखादी ग्राफ डिफाईन करायचा असेल तर ते आपण कशासाठी करतो, आपण त्या कन्स्टंटचे त्या प्रोसिजरचे त्याचं काय करतो, आपण कॉर्नर पॉईंट करतो आणि त्याचं व्हॅल्यू काढून x1 x2 ची व्हॅल्यू करून ग्राफ डिफाईन करतो. नंतर सिस्टमॅटिकली एक्झामाइन कॉर्नर पॉईंट using algebra, unit and optimal solution is found. त्याचं आपल्याला काय मिळते, आपला कॉर्नर पॉईंट काढल्यानंतर ऑप्टिमल सोल्युशन फाउंड करता येते. डज इज सर्चिंग iteratively. Now next, the why study the simplex method. See, they explain the simplex method provide the optimal solution to the xi. I means this is x is a variable and I means 1 to n variable and the maximum profit or minimum cost. सिम्प्लेक्स मेथड कशासाठी आपण यूज करतो, स्टडी करतो. जर एखादी प्रोसिजर आपल्याला एखादे काम करायचं असेल तर त्याला काय पाहिजे, आपल्याला मॅक्झिमाइज प्रॉफिट. कशामध्ये, एखादी समजा फॉर एक्झाम्पल बिल्डिंग कन्स्ट्रक्शन करायचं आपल्याला, तर आपण काय बिल्डिंग कन्स्ट्रक्शन वेळेस काय होतो, कमीत कमी कॉस्टमध्ये मॅक्झिमाइज बिल्डिंग कसं होईल आणि मॅक्झिमम आपलं प्रॉफिट कसं होईल. कोणताही बिझनेस करायचा असेल तर त्याचा उद्देशच काय असतो, कॉस्ट आपल्याला काय करायचं आहे, मिनिमम कॉस्ट लावायचा आहे आणि त्याचं प्रॉफिट आपला मॅक्झिमम घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण सिम्प्लेक्स मेथडसुद्धा ह्या मेथडमध्ये सुद्धा आपल्याला यूज करता येतं. नेक्स्ट पॉईंट आहे प्रोव्हाइड्स इम्पॉर्टंट इकॉनॉमिक इन्फॉर्मेशन. तर त्याच्यामध्ये आपल्याला ऑप्टिमम सोल्युशन, ऑब्जेक्टिव्ह कन्स्टंट, नॉन नेगेटिव्ह कन्स्टंट, ही जे इकॉनॉमिकली इन्फॉर्मेशन आहे ही माहीत राहणं गरजेचं आहे. अंडरस्टँडिंग हाऊ टू सिम्प्लेक्स मेथड वर्क इज इम्पॉर्टंट बिकॉज it allow for understanding how to interpret LP computer printout. Next, setting up the simplex method. The algebraic procedure is based on solving system of equations. Second, the first steps in setting up the simplex method is to convert the functional inequality constant to equivalent equality constant. This conversion is completed by introducing slack variable. Dear students, previous lecture we have discussed the definition of slack variable and surplus variable. तर एखादी इनइक्वालिटी कॉन्स्टंट असेल तर त्याला इक्वॅलंट कॉन्स्टंट करण्यासाठी आपल्याला काय त्या डेफिनेशनचा आपण यूज करतो. एखादी एक्झाम्पल आहे, तर इनइक्वालिटी असेल तर त्याला इक्वॅलंट करण्यासाठी आपण काय स्लॅक व्हेरिएबल आणि सरप्लस व्हेरिएबल. दॅट मीन्स स्लॅक व्हेरिएबल म्हणजे काय, आपल्याला एखादी कॉन्स्टंट ॲड करता येतं आणि सरप्लस व्हेरिएबल म्हणजे काय, एखादी मायनस करता येतं. सो
यू कन्सिडर द कॉन्स्टंट x1 लेस दॅन इक्वल टू 4. ठीक आहे. आता एखादी कॉन्स्टंट आहे x1 लेस दॅन. आता लेस दॅन इक्वल टू म्हणजे काय, ह्याच्यामध्ये काय लेस दॅन इक्वल टू ह्याच्यामध्ये काय स्लॅक व्हेरिएबल म्हणजे काय, ह्या कॉन्स्टंटमध्ये आपल्याला एक ॲड करायचं आहे आणि ग्रेटर दॅन इक्वल टू म्हटलं तर काय एक मायनस करायचं. नॉन नेगेटिव्ह कॉन्स्टंट. द स्लॅक व्हेरिएबल फॉर धिस कॉन्स्टंट इज डिफाईन्ड. बघा x1 लेस दॅन इक्वल टू 4 हे तुमचं एक कॉन्स्टंट आहे. ह्या कॉन्स्टंटला इक्वॅलिटी फॉर्ममध्ये आणायचं असेल तर आपल्याला ह्याच्यामध्ये काय करावं लागेल, ॲड करावं लागेल. इथं कॉन्स्टंट काय ॲड केलेलं आहे s1 इज इक्वल टू 4 मायनस x1. दॅट मीन्स x1 प्लस s1 इज इक्वल टू 4 असं सुद्धा लिहिता येतं. विच इज द अमाऊंट ऑफ स्लॅक इन द लेफ्ट हँड साईड ऑफ द इक्वॅलिटी. म्हणजे आता हा इक्वेशन कुण्या फॉर्ममध्ये आला, इक्वॅलिटी फॉर्ममध्ये आला. म्हणजे काय, आपण इक्वॅलिटी फॉर्ममध्ये इज इक्वल टूच्या फॉर्ममध्ये आपला कन्स्टंट घ्यायचा आहे. जोपर्यंत आपण एखादी इक्वेशन इनइक्वॅलिटी फॉर्ममध्ये असेल आणि त्याला आपला इक्वॅलिटी फॉर्ममध्ये आणूनच आपल्याला त्याला काय करायचं आहे, ग्राफिकल रिप्रेझेंट करता येतं किंवा सिम्प्लेक्स मेथड सोल्युशन काढता येतं. ओके. नेक्स्ट सी एक्झाम्पल. ऑब्जेक्टिव्ह फंक्शन. ऑब्जेक्टिव्ह फंक्शन म्हणजे काय, आपण कशा अगोदर मी डेफिनेशन तुम्हाला सांगितलेली आहे ऑब्जेक्टिव्ह फंक्शनची. जे बी आपलं प्रॉफिट असतं ते आपलं काय असतं, ऑब्जेक्टिव्ह फंक्शन. जे बी आपलं सोल्युशन असतं ते काय असतं, आपलं ऑब्जेक्टिव्ह फंक्शन असतं. ओके. सब्जेक्ट टू कॉन्स्टंट. इन दिस इक्वेशन सी x1 less than equal to 4, this is the first constant. Second constant 2x2 less than equal to 12. Third constant 3x1 plus 2x2 less than equal to 18. आणि x1 x2 greater than equal to, always this is a non-negative constant x1 x2. याच्यामध्ये किती कॉन्स्टंट आहेत, 1 2 3 कॉन्स्टंट आहेत. आणि किती व्हेरिएबल आहेत, x1 आणि x2 दोनच व्हेरिएबल आहेत ह्याच्यामध्ये. इज इट राईट, x1 आणि x2. आणि x1 x2 दोन व्हेरिएबल, हे दोन व्हेरिएबल ऑलवेज नॉन नेगेटिव्ह कॉन्स्टंट ग्रेटर दॅन इक्वल टू 0च्या फॉर्ममध्ये असेल. सी आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय आलं, इक्वॅलिटी फॉर्ममध्ये आणायचं आहे. इक्वॅलिटी फॉर्ममध्ये आणण्यासाठी आपण काय करतो, स्लॅक व्हेरिएबलचा यूज करतो. हिअर x1 लेस दॅन इक्वल टू 4 इक्वॅलिटी फॉर्ममध्ये आणायचं आहे. तर आपलं हे लेस दॅन इक्वल टू 4 म्हणजे काय, तर काय पाहिजे आपला स्लॅक व्हेरिएबल म्हणजे एक आपला ॲडिशनल व्हेरिएबल, म्हणजे त्याला म्हणतो आपण स्लॅक व्हेरिएबल. सी x1 प्लस s1 इज इक्वल टू 4 इथे घेतलेलं आहे. सेकंड कन्स्टंट 2x2 लेस दॅन इक्वल टू 12 लेस दॅन इक्वल टूच्या फॉर्ममध्ये आहे. परत इथे आणखी आपला स्लॅक व्हेरिएबल ॲडिशन करायचं आहे त्या ठिकाणी. म्हणजे ह्या कन्स्टंटला कसं लिहिता येतं, 2x2 प्लस s2 इज इक्वल टू 12. आणि थर्ड कॉन्स्टंट आहे इथे s1 आणि s2. आता थर्ड कॉन्स्टंटमध्ये काय येईल, s3 ॲडिशन. 3x1 प्लस 2x2 लेस दॅन इक्वल टू 18 लेस दॅन इक्वल टू 18 ह्याला इक्वॅलिटी फॉर्ममध्ये लिहायचं असेल तर स्लॅक व्हेरिएबल आपल्याला ॲड करावं लागेल. तर त्यासाठी 3x1, मग तुम्हाला इक्वेशन काय भेटतं, 3x1 प्लस 2x2 प्लस s3 इज इक्वल टू 18. हे आपल्याला झालं. ही काही कशामध्ये झालं, एखादी एक्झाम्पल इनइक्वॅलिटी फॉर्म, हा इनइक्वॅलिटी फॉर्ममध्ये होता म्हणून आपण इक्वॅलिटी फॉर्ममध्ये घेण्यासाठी स्लॅक व्हेरिएबलचा यूज करून आपल्याला त्या इक्वॅलिटी फॉर्ममध्ये आपण घेतलेलं आहे. ओके. चला, द स्टँडर्ड फॉर्म ऑफ द मॉडल. आता काय आहे, तर z इज इक्वल टू z मायनस 3x1 मायनस 5x2 इज इक्वल टू 0. हे इक्वेशन फर्स्ट. इक्वेशन सेकंड काय आहे, x1 प्लस s1 इज इक्वल टू 4. दिस इज अ constant or 3 constant. Equation first, equation second and equation 3. Non-negative constant x1 x2. See the table, the simplex method in the tabular form. Equations किती आहेत, see first row, first column equation 0 is a objective function. Equation first second third. बेसिक व्हेरिएबल किती आहे, त्यामध्ये आपले बेसिक व्हेरिएबल. इक्वेशन फर्स्टमध्ये काय ऑब्जेक्टिव्ह फंक्शन काय z इज इक्वल टू च्या फॉर्ममध्ये लिहितो.
झेड इज इक्वल टू तो मिनिमायझेशन झेड असेल किंवा मॅक्झिमायझेशन झेड असेल. झेड आणि S1 S2 S3 हे काय कॉन्स्टंट ॲडिशन आहे. अँड कोइफिशियंट ऑफ झेड किती व्हेरिएबल आहेत कॉन्स्टंटमध्ये, 2 व्हेरिएबल आहेत. कोणते, X1 आणि X2. आणि तुमचे स्लॅक व्हेरिएबल जे किती ॲड केलेले आहेत, S1 S2 S3. अँड राईट हँड साईड इज इक्वल टू 0 4 12 18. हे एक्स इज इक्वल टू बीच्या फॉर्ममध्ये जे तुमचे इक्वेशन लिहिता येतं त्याला आपण हे काय तुमच्या कशामध्ये म्हणतात, हा ए म्हणजे काय मॅट्रिक्स, एक्स इज अ व्हेरिएबल अँड बी इज अ लेफ्ट हँड राईट हँड साईड व्हॅल्यू, बी इज अ कॉलम मॅट्रिक्स. सी ऑब्जेक्टिव्ह फंक्शन X1 X2ची व्हेरिएबलची व्हॅल्यू काय इथे दिलं आहे, इथं -3 -5 इज इट राईट. कशाचे -3 -5 ऑब्जेक्टिव्ह फंक्शनची. बघा रिपीट मी बॅक घेतो. इथं -3 झेड इज इक्वल टू -3 आणि सेकंड व्हेरिएबलचे काय -5. आता कॉन्स्टंट X1 फर्स्ट कॉन्स्टंटचं X1ची व्हॅल्यू किती आहे 1 आणि S1ची काही नाही म्हणजे काय असतं 1 असतं. ओके राईट. ऑल कॉन्स्टंट पुट इन द फॉर्म ऑफ दिस टेबल. ओके. आपलं काय म्हणजे एखादे एक्झाम्पल दिलं असेल त्या एक्झाम्पलला आपला इनइक्वालिटी फॉर्ममध्ये असेल तर त्याला इक्वालिटी फॉर्ममध्ये करून आपला ह्या टेबलमध्ये आपलं हे पुट करता येतं. ओके. ऑल दिस टेबल दिस इज अ 0 0 0 व्हॅल्यू S1 इज 1 0 0 S1 0 1 0 1 0 0 इज इक्वल टू फर्स्ट कॉन्स्टंट इज इक्वल टू किती होतं 4 होतं. सेकंड कॉन्स्टंट 0 X1 इज व्हॅल्यू 0 X2 इज व्हॅल्यू 2 S1 इज इक्वल टू 0 S2 इज इक्वल टू 1 आणि S3 इज इक्वल टू 0 इज इक्वल टू 12. and third constant 0 x1 is equal to 3 x2 is equal to 2 and 0 0 18. Now summary of the simplex method. Initialization, introduce slack variable, then constructing the initial simplex table. म्हणजे आपल्याला अगोदर काय करायचं, आपल्याला एखादं एक्झाम्पल दिलेलं असेल तर त्याला स्लॅक व्हेरिएबल हे काय करायचं आपल्याला कन्स्ट्रक्ट करायचं, मग आपल्याला त्या टेबलमध्ये आपला पुट करता येतं. ऑप्टिमॅलिटी टेस्ट, द करेंट बेसिक फिजिबल सोल्युशन मीन्स BFS, in short BSF means basic feasible solution is optimal if and only if every coefficient in row जे तुमचं बेसिक फिजिबल सोल्युशन आहे आणि त्याच्यामध्ये काय काय इफ अँड ओनली एव्हरी कोएफिशियंट का पाहिजे आपल्याला पाहिजे त्या रोमध्ये 0 पाहिजे, इज नॉन नेगेटिव्ह ग्रेटर दॅन इक्वल टू 0 इफ इट इज स्टॉप. अदरवाईज जर आपला त्या कोएफिशियंट बेसिक फिजिबल सोल्युशन ते कोएफिशियंट काय असतील आपले सगळे रोमधले 0 आले तर त्या ठिकाणी आपल्याला तिथं ऑप्टिमल सोल्युशन हे काय झालं भेटून जाईल. नाही आपलं त्यामध्ये जर व्हॅल्यू असेल गो टू एन इटरेटिव्ह टू ऑप्टेन द नेक्स्ट फिजिबल सोल्युशन. म्हणजे आपलं काय करावं लागेल, परत सेकंड टेबल तयार करून आपला नेक्स्ट फिजिबल सोल्युशन काढवा. म्हणजे सी द स्टेप फर्स्ट, आपला जर ऑप्टिमल सोल्युशन पहिल्या टेबलमध्ये भेटलं नसेल, त्या रोमध्ये आपल्याला जर 0 भेटलं नसेल, आपला काय ह्या स्टेपचा खाली स्टेपचा आपला यूज करून नेक्स्ट टेबल तयार करू. डिटरमाइन द बेसिक व्हेरिएबल बाय सिलेक्टिंग द व्हेरिएबल विथ नेगेटिव्ह कोएफिशियंट हॅविंग द लार्जेस्ट ॲब्सोल्यूट व्हॅल्यू. म्हणजे काय त्या बेसिक फिजिबल सोल्युशनमध्ये त्या सिलेक्टिव्ह व्हेरिएबल जे व्हेरिएबल असतात तर त्याच्यामधले काय घ्यायचं आपल्याला लार्जेस्ट व्हॅल्यू घ्यायचे. लार्जेस्ट व्हॅल्यू दॅट इज मोस्ट नेगेटिव्ह कोएफिशियंट, मोस्ट नेगेटिव्ह कोएफिशियंट इन इक्वेशन 0.
Put a box around the column below this coefficient and call this the pivot column. And second step, determine the living basic variable by applying the minimum ratio test. Minimum ratio test means pick out each coefficient in the pivot column that is strictly positive. काय पाहिजे आपला स्ट्रिक्टली पॉझिटिव्ह म्हणजे काय ग्रेटर दॅन इक्वल टू greater than 0. Divide each of these coefficient into the right hand side entry for the same row. Identify the row that has the smallest of these ratio. And next, the basic variable for that row in that living basic variable. So replace that variable by the basic variable in the basic variable column of the next simplex table. Put the box around this row and call it the pivot row. Also call in the pivot number. Now this is the next third steps. Solve for the new basic feasible solution by using elementary row operation by applying Gauss-Jordan method. The method effect a change in basic by the using two types of computation. First, pivot equations. That means new pivot equation is equal to old pivot equation divided by pivot number. अशा पद्धतीने आपला काय करता येतं, जॉर्डन मेथड यूज करून आपला सोल्युशन काढता येतं. म्हणजे कशासाठी, न्यू बेसिक फिजिबल सोल्युशनसाठी. मग दुसरा टाईप आहे ऑर्डर इक्वेशन इन्क्लुडिंग झेड. न्यू इक्वेशन इज इक्वल टू ओल्ड इक्वेशन मायनस इट्स एंटरिंग कॉलम कोएफिशियंट एक्स न्यू पिवट इक्वेशन्स. म्हणजे आपल्याला त्या इक्वेशन्सला आपल्याला काय करायचं, झिरो करायचं असेल तर आपल्याला काय करता येतं, दोन मेथड यूज करतात. एक तर त्याच व्हॅल्यूनं आपल्याला त्याला डिवाइड करता येतं. डिवाइड केल्यानंतर ती त्या नंबर त्या रोमधील जे इक्वेशन असेल तो काय ऑलरेडी झिरो होईल. पिवट एलिमेंट काय सुरू होईल तुमचा, झिरो होईल. आणि नंतर कोणतं होते, तेच मॅट्रिक्स फॉर्ममध्ये आपल्याला एक याच्या अगोदर आपण 11-12ला शिकलेले आहेत. एखादे युनिट वेक्टर म्हणजे 1 0 0 0 1 0 0 0 1च्या फॉर्ममध्ये आणायचं असेल तर त्याला जे मेथड आपण यूज करतो तो मेथड सुद्धा आपल्याला या ठिकाणी यूज करता येतो. नाव नेक्स्ट एक्झाम्पल, सॉल्व this method using the simplex method. Objective function maximize z is equal to 3x1 plus 5x2 subject to constant. हे का मागचे जे इक्वेशन्स आहे त्या इक्वेशनच्या फॉर्ममध्ये. डिअर स्टुडंट, जर एखादी आपला सिम्प्लेक्स मेथडमध्ये सोल्युशन काढायचं असेल तर ही प्रोसिजर आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, नाव स्टॉप हिअर.